मापनावरील उदाहरणे ही आपण काल सुद्धा पाहिली आणि आज सुद्धा वेगळी उदाहरणं पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला मापन हा पाठ पूर्णपणे समजेल. तर मापन आपण कशा कशाचं करतो? मापन आपण कापडाचं करतो, मापन आपण पैशाचं सुद्धा करतो. कशाचं करतो? पैशाचं करतो. सगळ्यात महत्त्वाचं मापन कशाचं आहे? पैशाचं. 100, 200, 300, 310, 320, 330. कसे मोजले बरं मी? 1 2 3, 1 2 3, हे 300 आणि हे 30, हे झाले 330. तर मी कशाचं मापन केलं? पैशाचं. रुपये पैसे, तसंच रुपये पैसे, चिल्लर पैशाचे आणि नोटांचं ह्यांचं सुद्धा मोजमाप करणं आवश्यक असतं. आता 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 30 पैसे बंद झाले, पण मागे मागे होते, तर त्याचं मापन करावं लागेल. हे सगळ्यात महत्त्वाचं मापन आपल्याला जास्त प्रमाणात आपल्या रोजच्या जीवनात उपयोग करतो. तसंच कापडाचं मापन करतो. कापडाचं मापन कशाने करतो आपण? मीटर पट्टीने करतो, मीटर पट्टीने करतो. तसंच सेंटीमीटर ते सुद्धा करतो. सेंटीमीटरला आपण ही पट्टी सुद्धा वापरतो. कशाला वापरतो ही पट्टी? सेंटीमीटरला. तसंच किलोमीटरला, किलोमीटर अंतर, इथून गायत्रीच्या घरापर्यंत अंतर, इथून वैजंताच्या घरापर्यंत अंतर, इथून गणेशच्या घरापर्यंतचं अंतर कशाने मोजणार आपण? किलोमीटरने. इथून सोलापूर 80 किलोमीटर आहे, इथून गणेशचं घर 30 किलोमीटर आहे. अशा प्रकारे आपण त्याचं मापन करत असतो. आणि किलोमीटरच्या पेक्षा लहान मिलीमीटर, बरोबर का? तर हे सेंटीमीटरपेक्षा लहान मिलीमीटर. तर आपण आणखीन कशाचं मापन करतो? आपण साखर मोजतो, डाळी मोजतो, ज्वारी, बाजरी, गहू वगैरे वगैरे, तांदूळ वगैरे मोजतो. त्याला वस्तुमान आपण किलोग्रॅममध्ये मोजतो. वस्तुमान कशामध्ये मोजतो? किलोग्रॅममध्ये. आणि ग्रॅममध्ये काय मोजतो? सोनं मोजतो आपण ग्रॅममध्ये. अंगठी, साखळी, गंठण, हार वगैरे वगैरे ग्रॅममध्ये मोजतो. तसंच आता आपण लिटरमध्ये मोजतो. काय मोजतो लिटरमध्ये? दूध, पाणी, त्याच्यानंतर घासते, रॉकेल, डिझेल, पेट्रोल वगैरे वगैरे, म्हणजे सगळी द्रवपदार्थ आपण लिटरमध्ये मोजतो. आणि लिटरपेक्षा लहान काय असतं बरं? मिलीलीटर. सगळ्यात छोटं माप असतं मिलीलीटर. तर आपण ह्याच्यावर आज वेगळी वेगळी उदाहरणं पाहणार आहोत. 1 नंबर उदाहरण, बेरीज काय? बेरीज कशी करायची? 15 किलोमीटर 740 मीटर अधिक 13 किलोमीटर 950 मीटर. 950 काय? मीटर. आता इथं आपल्याला बेरीज करायची, तर इथं किलोमीटर आणि मीटर वेगळे वेगळे करायचे. हे किलोमीटर, हे मीटर. तर आता आपण ही असा राखा आखून घ्यायचा, किलोमीटरचा, मीटरचा. किलोमीटर किती? तर 15. मीटर किती? 47. किलोमीटर किती? 13. मीटर किती? 950. मग ह्याची काय करायची? बेरीज. 0 0, 5 आणि 4 9, 9 7 16. हा चाला 1. 3 1 4, 5 आणि 4 9, 1 1 2, 5 आणि 4 9, 1 1 2. झालं. आता 19 लिटर 840 मिलीलीटर अधिक 25 लिटर 250 मिलीलीटर. 250 मिलीलीटर. लिटर, मिलीलीटर. लिटर वेगळं, मिलीलीटर वेगळं. इथं काय करायचं आहे? लिटर आहे. मग मिलीलीटर वेगळं, लिटर वेगळं, मिलीलीटर. इकडं लिटर घेतलं, इकडे मिलीलीटर. किती लिटर? 19 लिटर. किती लिटर? 25 लिटर. किती मिलीलीटर ह्याचं? 840. किती मिलीलीटर? 250 मिलीलीटर म्हणजे मिलीलीटर, बरोबर. आता ह्याची काय करायची? बेरीज आपल्याला सगळ्याला येते. 0 0, 5 आणि 4 9, 8 आणि 2 10 शिला 0, हा चाला 1, 5 आणि 1 6, 9 6 15 शिला 5, आणि हा चाला 1 इथं परत 2 1 3 आणि 1 4, असे झाले 45 90, बरोबर. वजा बाकी काय? 20 मीटर 30 सेंटीमीटर उणे 17 मीटर अधिक 60 सेंटीमीटर. मीटर सेंटीमीटर, मीटर सेंटीमीटर. ह्याची काय करायची बरं? आता इथं वजाबाकी करायची. बेरीज सोपी, वजाबाकी पुन्हा लक्ष द्या, व्यवस्थित करा. मीटर 20
सेंटीमीटर 30, मीटर 17, 60 सेंटीमीटर घेतले. 0 0. आता इथं 13 6 3 मधून 6 जात नाही, मग काय करणार? या 3 ला 1 हे करणार म्हणजे 13 करणार. इथं 1 धरणार मग 13 करणार. 13 मधून 6 घेतल्याला 7. तो हा चालेल आहे इथं 8. हे 0 आहे, मग 0तून 8 तर काही जात नाही हे तुम्हाला माहिती आहे. मग इथं 10 केले, 10 मधून 8 काढले झाले 2. हा चाला 1 इथं 1 आणि 2 2 2 गेलं 0. किती आलं? 2 मीटर 70 सेंटीमीटर हे ह्याचं उत्तर. बरोबर. तर लिहिताना मात्र आता ही जागा कमी आहे, ह्याच्या बरोबर असं लिहायचं जे आहे ते उत्तर ह्याच्या पुढं आलं पाहिजे तुमचं. बरोबर. 2 19 रुपये 50 पैसे गुणे 12 रुपये 60 पैसे. 19 रुपये 50 पैसे म्हणून 12 रुपये 60 पैसे कमी करायचे, काढायचे. मग इथं काय येणार? रुपये वेगळे पैसे वेगळे. हे रुपये 19 रुपये, हे 50 पैसे, हे 12 रुपये आणि हे 60 पैसे. आता 0 15 मधून 6 घेतल्याकडे 9. हे 15 धरले 6 गेले 9. आता आले इथं 2 1 3. 9 मधून 3 गेले खाली 6 आणि 1 1 गेलं 0. 6 रुपये 90 पैसे. त्याचं काय आहे? 6 रुपये 90 पैसे असं इथं लिहायचं म्हणजे तुमचं उदाहरण पूर्णपणे बरोबर झालं असं. आता अत्यंत छोट्या छोट्या बाबी काळजीपूर्वक जर वाचल्या तर काही सुद्धा चुकत नाही. भागाकार छोटे छोटे तुम्हाला सगळ्याला मी शिकवलेले आहेत, येतात पण. आणि ह्या इथं आपल्याला काय करायचे ते कळलं तर हे सुद्धा उदाहरण खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही. 9 मीटर 50 सेंटीमीटर लांबीचे तारेचे 5 सेंटीमीटरचा एक याप्रमाणे तुकडे केले तर किती तुकडे होतील? काय म्हणतो तो? 9 मीटर आणि 50 सेंटीमीटर लांबीचे म्हणजे 9 मीटर म्हणून त्याच्यामध्ये 50 सेंटीमीटर म्हणजे 9.5 मीटर चे 5-5 सेंटीमीटर तुकडे करायचे तारेचे. ते किती तुकडे होते? किती तुकडे होते ह्याचा ते विचारतोय. तर इथं काय केलं मी? 9 मीटर अधिक 50 सेंटीमीटर एकत्रीकरण करायचं. 9 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 900 सेंटीमीटर आणि 50 सेंटीमीटरला 50 सेंटीमीटर ह्याची केली 20 किती झाले? 950 सेंटीमीटर. आता 5 सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा याप्रमाणे 950 सेंटीमीटर लांबीचे तुकडे किती होते? 5 सेंटीमीटरचा एक तुकडा तर 950 सेंटीमीटरचे किती तुकडे होणार? हे आपल्याला कशाने काढणार? भागाकारने काढणार. मग इथं करायचा भागाकार. 950 भागिले 5. 5 1 5. 9 मधून 5 गेले खाली 4. 5 वरची घेतली खाली, 5 ही वरची घेतली खाली. 9 मधून 5 गेले खाली 4. 5 5 1 5 चा पाडा आपल्याला पाठ पाहिजे. 5 1 5 5 2 10 5 1 15 5 4 20 5 5 25 5 7 30 5 7 35 5 40 5 9 45 हे 45. 5 9 45 5 9 45 0 0. मग हे 0 घेतलं खाली, हे 0 काय घेतलं खाली. मग 5 0 0 0 इथे आणि हे 0 राहिलं आणि इथे किती आले? 190. मग 190 तुकडे तयार होतील हे असं उत्तर लिहायचं. तर इथं फक्त काय आहे? भागाकार करायचा का गुणाकार करायचा हे कळलं पाहिजे. आता 3 मीटर आणि 4 सेंटीमीटरच्या 3 फ्रॉक बनवायच्या तर किती कापड लागलं असं जर काढलं तर किती कसं म्हणजे तुम्हाला थोडी सांगायला हवं. तर त्याचा गुणाकार करायचा. 3 4 गुणिले 3 असं केलं तर चालतं आणि 3 4 तर बेरीज देखील झाली. अशा प्रकारे तिथं काय करायचं नेमकं ते आपल्याला थोडंसं जर कळलं तर ते उदाहरण खूप सोपं सोडवा. अशा प्रकारे हा पाठ संपला. उदाहरण सोडवा. व्हिडिओ परत पहा.